हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 6वा अध्याय, 6वा दिवस. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिण. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 6वा दिवस, 6वा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपली ही 42वी बॅच ही उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर अशा सर्वांना आपण वंदन करून आजच्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे माझा प्रश्न असेल की आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं, की कोण सांगू शकेल एका वाक्यात, एका शब्दात? तुम्ही डिजिटल हँड रेस करू शकता. हा बोला सुनील प्रभूजी. हरे कृष्ण. कर्मयोग पाहिलं का आपण? बरोबर. त्याच्यात आपण काय पाहिलं सांगू शकाल? अकर्म विकर्म म्हणजे याबद्दल जरा माहिती होती. आता मी रिटर्न मध्ये एक्सप्लेन नाही करू शकणार. बरं, हरकत नाही. अजून कोणाला बोलायचंय? हरे कृष्णा प्रभूजी. खूप छान. अजून कोणाला? बरं, हरकत नाही. तर कालचा आपला होता कर्म संन्यास योग. म्हणजे आपण भगवद्गीता जशी सुरू झाली, म्हणजे पहिला अध्याय जर बघितला असेल तर भगवद्गीतेची पार्श्वभूमी होती. दुसरा अध्याय होता हा गीतेचा सारांश होता. त्याच्यामध्ये भगवद्गीता म्हणजे अर्जुनाचे जे प्रश्न होते
तर त्या अर्जुनाच्या प्रत्येक प्रश्नाचे एक आपण म्हणू शकतो की नाही, आपण बुलेट पॉइंट्स किंवा ठळक मुद्दे असतात की नाही, तसं तर प्रत्येक प्रश्नाची भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात उत्तरं दिलेली आहेत. पण एक ठळक मुद्दे असे आहेत ते दुसऱ्या अध्यायात आलेले आहेत आणि म्हणून त्याला गीतेचा सारांश असा प्रभुपाद म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तिसरा अध्याय होता कर्मयोग. मग कर्मयोग, करायचं, पण ते कोणाला अर्पण करायचं? तुम्ही कर्म करा, पण ते अर्पण करा भगवंताला. मग भगवंत कोण आहेत? मग त्याच्याबद्दलचं ज्ञान ज्ञानयोगात सांगितलेलं आहे. आणि मग कर्मयोग सांगितला, ज्ञानयोग सांगितला. मग आता भगवंत कोण आहेत? ते कधी अवतीर्ण होतात? ते कशासाठी अवतीर्ण होतात? आणि आपण कर्म का केलं पाहिजे? मग ते कर्म कसं गुंतागुंतीचं आहे? आणि म्हणून ते कर्म भगवंताला अर्पण केलं पाहिजे. आणि मग भगवंताला कर्म अर्पण केल्यानंतर त्याला काय म्हणतात किंवा ते काय आहे? तर तो कर्मसन्यास आहे. मग तो कसा घ्यायचा? कर्मसन्यास. मग संन्यास आणि कर्मयोग याच्यातला कुठला तरी फरक आणि मग या हे कुठेतरी कालच्या अध्यायात आपण पाहिलं. आणि मग अर्जुनाचा प्रश्न होता, की याच्यातलं श्रेष्ठ असं काय आहे? कर्म करायचं, कर्मकांड करायचं का का पण संन्यास धारण करायचा? मग जिथे आपण कुठेतरी युक्त वैराग्य आणि फलभू वैराग्य ह्या 2 गोष्टी आपण पाहिल्या. तर आपल्याला प्रपंच सांभाळता आपल्याला आपल्याला प्रपंच करावा नेटका आपण आपले संत महंत म्हणत असतात. तर म्हणजे आपल्याला प्रपंच करता आपल्याला युक्त वैराग्य साध्य करायचं आहे आणि आपलं सगळं कर्म करता आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणून भगवंत म्हणतात कर्मयोग विशिष्यते. आणि म्हणजे जेव्हा कर्म कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय केलं जातं त्याला निष्काम कर्मयोग म्हणतात. आणि जेव्हा निष्काम कर्मयोग असतं ते आपल्याला बंधनातून मुक्त करतं आणि म्हणून आपण काल नृगराजाची गोष्ट जी भागवतमध्ये आलेली आहे, ती गोष्ट काल आपण पाहिली. की नृगराजाची कर्म चांगली होती, की आपल्याला विहित कर्म करत होते, दानादी कर्म करत होते. पण त्यांनी ते भगवंताला अर्पण नाही, ते माझ्या प्रजेसाठी, माझ्या प्रजेच्या सुखासाठी, माझी प्रजा असा जिथे कुठे शब्द आला किंवा आपल्या ह्याच्यासाठी त्यामुळे त्यांनी एक छोटीशी चूक असेल म्हणजे कदाचित ती चूक त्यांची नव्हतीच. ती दुसऱ्या कोणाची तरी होती. पण काय झालं, की त्यांना तो त्याचा दोष लागला, त्या कर्माचा दोष लागला आणि त्यामुळे काय झालं, की त्यांना 1000 वर्ष ते त्या पालीचा जन्म होता आणि ते त्या विहिरीमध्ये अडकून पडले होते आणि त्याच्यानंतर त्यांचा उद्धार झाला. म्हणजे आपण त्या जन्म-मृत्यूच्या विळख्यामधनं आपल्याला जर बाहेर पडायचं असेल, तर आपल्याला कर्म केलं पाहिजे. पण ते कसं केलं पाहिजे? निष्काम कर्म केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला कर्म संन्यासी बनलं पाहिजे. कर्मफळाचा त्याग केला पाहिजे. हे कुठेतरी आपण पाहिलं. आणि मग हे निष्काम कर्म कसं करायचं? कसं शक्य आहे? मग तिथेच भगवंतांनी पुन्हा सांगितलं आहे. भगवंत कोण आहेत? आपल्याला शांती मंत्र काल सांगितलेला आहे, की भोक्तारं यज्ञ तपसाम म्हणजे आपण जे काही कर्म करतो आहोत, तर त्याचा भोक्ता कोण आहे? त्याचा आनंद घेणारा कोण आहे? त्याचा एन्जॉयर कोण आहे? तर स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. त्यांच्यासाठी त्यांनी केलेलं आहे म्हणून आपण त्यांच्यासाठी करतो आहोत. त्याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, की तुम्ही एखाद्या कंपनीत तुम्ही जॉब करतात किंवा तुमचा मुलगा असेल, नातू असेल, कोणी असेल, तर ते कंपनीचा ओनर कोणतरी वेगळा असतो. पण त्याला त्याचं प्रॉफिटेबिलिटी वाढावी, त्याच्या शेअर्सचा मार्केटमध्ये रेट वाढावा याच्यासाठी कोण झटत असतं, की तो एम्प्लॉयी काम करत असतो. त्याची प्रोडक्टिव्हिटी वाढावी म्हणून एम्प्लॉयी काम करत असतो आणि त्याच्या बदल्यात त्याला एक मोबदला मिळतो. त्याला आपण सॅलरी किंवा पगार असं म्हणतो. पण मूळ हे कोण असतं? मूळ त्याचा त्या कंपनीचा जो काही प्रॉफिट असतो, जो काही फायदा असतो, तो कोणाला होणार असतो? तो त्या मालकाला होणार असतो. हो की नाही? हा फक्त एक एम्प्लॉयी आहे आणि अशा पद्धतीने आपण सुद्धा त्या भगवंताचे अंश आहोत, एक निमित्त मात्र आहोत. आपल्याला ते कर्म करायची आपल्याला दिलेलं आहे आणि म्हणून ते कर्म आपण करायचं आहे. पण त्याचा आनंद घेणारा त्याचा भोक्ता कोण आहे? भोक्तारं यज्ञ तपसाम सर्व लोकै महेश्वरम. तर तिन्ही लोकांचा स्वामी आहे आणि तो आपल्या सगळ्यांचा उत्तम मित्र आहे. तो आपला सखा आहे आणि हे जेव्हा आपण लक्षात ठेवतो, तेव्हा सुख, समाधान, आनंद निश्चितच आपल्याला मिळतं आणि आपल्याला हळू-हळू
आपण भगवंतापर्यंत पोहोचण्याचा आपल्याला मार्ग साध्य होतो. आणि इथेच कुठेतरी काल आपण थांबलेलो होतो आणि आजचा आपला अध्याय आहे ध्यान योग, 6वा अध्याय. 6व्या अध्यायात आपल्याला बघायचं आहे अष्टांग योग, योगात प्रगती कशी करणे. मग अष्टांग योगाचे काही टप्पे आहेत. मनाला संयमित कसं करायचं, अयशस्वी योगींचं गंतव्यस्थान, आणि ह्या सगळ्यामध्ये भक्ती योग कसा श्रेष्ठ आहे हे कुठेतरी आपण पाहिलेलं आहे. आता योग म्हणजे काय? आता योग आपल्याला हा शब्द आपण विषाद योग, त्याच्यानंतर कर्मयोग, ज्ञानयोग, असे वेगवेगळे सांख्य योग, असे वेगवेगळे अध्यायाची नावं होती, हो की नाही? प्रत्येक ठिकाणी योग आहे. योगामध्ये मूळ धातू काय आहे? संस्कृत शब्द आहे हा युज. आपण जसं क्रियापदाला तिथे धातू असं म्हणतात. मग मूळ धातू युज आहे. त्याचा अर्थ आहे जोडणे, अनुसंधान साधणे. मग ते कोणाशी? परमेश्वराशी अनुसंधान साधणे. म्हणजे कर्मयोग असेल तर कर्म करता करता भगवंताशी अनुसंधान साधणे, म्हणजे भगवंताशी जोडले जाणे. ज्ञान घेता घेता किंवा ज्ञान घेऊन आपण भगवंताशी, ते दिव्य ज्ञानाची प्राप्ती करून आपण भगवंताशी जोडलं जाणं. तर हे सगळं आता मग हे योग. मग आपल्याकडे आता योग हा शब्द आपण म्हणतच नाही. आपल्याकडे म्हणजे काय असतं ना, अपभ्रंश तयार झालेला आहे आणि आपण योगा असं म्हणतो. आणि मला तर मी तुम्हाला पुढच्या काही स्लाइड्स दाखवते आहे. तर मला सांगा, की याला आपण योग म्हणायचं का? तुम्ही हो किंवा नाही मध्ये मला उत्तर द्या. ही पहिली स्लाइड आहे. आता आपण याला योगा म्हणायचं का? योग म्हणायचं का? हरे कृष्ण. काय वाटतं? मला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या. हरे कृष्णा. याला आपण योगा म्हणायचं का? तुम्ही अनम्यूट नाही करू शकत आहेत का? एक सेकंद ना. नाही नाही. हा, आपण याला, मला चॅट बॉक्स मध्ये उत्तर आलं म्हणून मी म्हंटल, हरकत नाही. याला पण योग नाही आहे. हा हा हे योगासन आहेत. अरे बाप, हे एरोबिक्स मध्ये जाईल. योग म्हणता येईल का नाही याला? नाही. नाही ना. आणि ही अशी वेगवेगळी पुस्तकं आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्याकडे सध्या मी जसं म्हटलं की योगा म्हणजे जो अपभ्रंश आहे, योग या शब्दाचा सध्या योगा असा अपभ्रंश आहे आणि सगळीकडे तोच असा योगा क्लासेस, योगा वर्ग असे सगळे मोठमोठे बोर्ड लिहिलेले असतात. तर तर हे सगळं जे आहे आणि वेगवेगळी पुस्तकं अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. तर तो योग नक्की नाही आहे, तर ते आहे शारीरिक व्यायाम, किंवा आपण त्याला शारीरिक व्यायाम किंवा वेगवेगळ्या व्यायामाच्या पद्धती. बऱ्याच काही ठिकाणी आसनं शिकवली जातात, पण बाकी ठिकाणी व्यायाम शिकवले जातात किंवा कुठे कुठे प्राणायाम शिकवला जातो, पण हा योग नव्हे. आणि मग हे कुठे आपल्याला मिळेल किंवा याची माहिती आपल्याला कुठे मिळेल? तर त्याचा काही भाग आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा मिळतो आणि इथे भगवंतांनी सांगितलेले अष्टांग योग, अष्टांग योग. मग 8 अष्ट म्हणजे 8. तर 8 प्रकार आहेत आणि ते 8 प्रकार इथे आज आपल्याला बघायचे आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे यम. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. अशा 8 गोष्टी मिळून ह्या अष्टांग योग तयार होतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला इथे आपल्याला माहिती दिलेली आहे. तर यम म्हणजे काय? तर ज्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे. मग आता इथे आपल्याला काही कुठलीही गोष्ट करायची असेल तर त्याचे काही नियम असतात, काही डूज असतात, काही डोंट्स असतात. मग आपल्याला सगळ्यात पहिले बाह्य नियम असा सांभाळायचा आहे की आपल्याला एका निर्जन ठिकाणी जाऊन राहायचं आहे. आपल्याला आणि तिथे एकटं राहायचं आहे आणि आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्याचा, कंट्रोल करायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. दुसरा आहे नियम. आता हे नियम झालं म्हणजे बाह्य
आता नियम नियम हे अंतर्गत, मग स्वतःला काही नियम लावून घ्यायचे आहेत, एक शिस्त, एक डिसिप्लिन. मग तो काय आहे, मग त्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे, करमणुकीच्या सवयींमध्ये संयम पाळणं. म्हणजे आपल्याला अंतर्गत काही नियम पाळायचे आहेत. बाह्य नियम काय आहे, की आपल्याला या भौतिक जगापासून दूर जायचं आहे. कुठल्यातरी वनामध्ये एका निर्जन ठिकाणी आपल्याला जाऊन बसायचं आहे किंवा तिथं एकटं आपल्याला राहायचं आहे. अंतर्गत काय आहे? तर मग आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, झोपण्याच्या, काही आपण काम करण्याच्या विशिष्ट म्हणजे आपण करमणुकीसाठी आपण काही करत असतो. म्हणजे वेगवेगळ्या आपली जी दिनचर्या जी आहे, ती त्या सवयींमध्ये आपल्याला काही बदल करायचे आहेत. त्या सवयी आपल्याला कंट्रोल करायच्या आहेत आणि जेणेकरून आपण आपल्या मनावर संयम ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तिसरं आहे आसन. आसन याच्यामध्ये आपल्याला एका विशिष्ट पद्धतीचं आसन म्हणजे इथे आपण कुशागवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे. ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपलं शरीर, मान आणि डोकं सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझं ध्यान करावे. मग आपण आता अंतर्गत नियम आणि बाह्य नियम हे दोन्ही पाहिलेले आहेत. नियम आणि यम पाहिलेलं आहे. मग आसन. मग बसण्याची पद्धत ती कशी असेल? तर आपल्याला ज्या निर्जन ठिकाणी जाणार आहोत, तर तिथं आपलं जे जमिनीलगत आसन न करता गवताचंच किंवा ते चारा वगैरे असतो तो असा पसरवून, तर तिथे एक हरणाची किंवा व्याघाची आपण व्याघ्रासन वगैरे म्हणतो बघा, तर ते जे कातड असेल तर त्याच्याने ते गवत झाकून टाकून त्याच्यावर बसलं पाहिजे. अ, आपल्याला हे जमिनीपासून वर का पाहिजे? कारण की आपण एका निर्जन ठिकाणी जाणार आहोत आणि मग तिकडनं आजूबाजूला सरपटणारे प्राणी किंवा काही कोणीही, तर त्यांच्यापासून आपला बचाव व्हावा म्हणून एका जमिनीलगत न ठेवता जमिनीपासून थोडंसं वरच्या उंचीवर आपल्याला ते आसन ठेवायचं. अशा पद्धतीची आपल्याला आसन व्यवस्था करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पद्मासनात बसायचं आहे. आपल्याला ध्यान मुद्रा आपल्याला जे मुद्रा माहिती आहे, तर त्यातली ध्यान मुद्रा जी आहे, ती आपल्याला ती मुद्रा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला डोळे बंद करून दोन्ही डोळ्यांच्या मध्ये आपल्याला बरोबर ध्यान लावायचं आहे डोळे बंद करून आणि मग नाकाच्या बरोबर टोकाच्या इथे आपल्याला डोळे बंद करून ध्यान लावायचं आहे. आणि मग अशा पद्धतीने आपल्याला मनावर संयम ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. मग त्याच्या पुढचं आहे प्राणायाम. मग जेव्हा डोळे बंद करणार, ध्यान लावायचा प्रयत्न करणार, तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिले आपल्यावर कशावर लक्ष जाणार? तर आपल्या श्वासोश्वासावर आणि म्हणून प्राणायाम. मग बाहेर जाणाऱ्या श्वासाची आणि आतमध्ये येणाऱ्या श्वासाची होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे आपण ध्यानामध्ये राहू शकतात. म्हणजे आपण प्राणायाम आपल्याला माहिती आहे, की आपल्याला कुंभक, रेचक, पूरक हे शब्द तर तुम्ही ऐकले असतील. मग श्वास घेणं, तो श्वास रोखून ठेवणं आणि मग तो श्वास सोडणं. तर हे सगळं जे आहे, हे प्राणायाम करता म्हणजे आपण आपलं जे ध्यान जे आहे, ते आपलं सगळ्यात पहिले लक्ष आपल्या श्वासावर जातं आणि म्हणून त्या श्वासाला एक शिस्त लावायची आहे, की तो कसा घेतला पाहिजे, तो कसा सोडला पाहिजे, तो कसा आपण धरू शकतो. तर हे सगळं आपल्याला त्याच्यात प्राणायाममध्ये आहे. मग त्याच्यानंतर आहे प्रत्याहार. मग आहार म्हणजे काही गोष्टींचा आपल्याला पुन्हा अ, त्याग करायचा आहे. म्हणजे की मग त्याच्यामध्ये आहे भौतिक अस्तित्वाचा अंतःधारणा, त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थिती होतो, त्याला योग प्राप्त झाला असं म्हणतात. मग प्रत्याहारमध्ये काय आहे, की प्रत्याहारमध्ये आपल्याला काही गोष्टींचा त्याग करायचा आहे. मग आता आपल्याला माहिती आहे, की आता आपल्याला इंद्रिय विषय, इंद्रिय इच्छा तर ह्यात आपल्याला माहिती आहे. मग त्या इंद्रिय इच्छा, इंद्रिय आकांक्षा, तर ह्या गोष्टींचा सगळ्यात पहिले आपल्याला त्याग करायचा आहे आणि तरच आपण कॉन्सन्ट्रेशन करू शकतो. तरच आपण एकाग्र होऊ शकतो. तरच आपण हे ध्यान लावू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला धारणा. मग आपल्याला धारणा कशाची धरायची आहे? मग ध्यान तर लावायचं आहे, पण डोळ्यासमोर काही आलं तर पाहिजे.
मग धारणा कशाची धरायची आहे, तर भगवान श्रीकृष्णाच्या त्या मोहक छबीची आपल्याला डोळ्यासमोर ती आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याची आपल्याला धारणा धरायची आहे. आणि मग त्याच्यानंतर त्या त्या छबीवर आपल्याला ध्यान लावायचं आहे. मग ती ध्यान कशाचं, मग कसं लावायचं ते ध्यान, तर वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे, तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. मग ज्याचं मन हे जे स्थिर आहे, मग ते स्थिर मनासाठी आपल्याला इथे खूप छान उदाहरण दिलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांच्या घरी दिवा लागतो. आपल्याला माहिती आहे, आपण फॅन फास्ट केला किंवा खिडकी दरवाजा उघडा असेल, तर तो दिवा असा हलतो किंवा विझू पण शकतो किंवा विझतोच म्हणजे. पण तो जर असा एखाद्या ठिकाणी जिथे वारा नाही आहे किंवा आपण फॅन ऑफ केला किंवा खिडकी बंद केली, तो दिवा छान तेवत राहतो. म्हणजे ती वात अशी सरळच्या सरळ राहते. तर आपलं मन सुद्धा तसंच राहिलं पाहिजे. इकडे-तिकडे आपल्या मनाचा वेग आपल्याला आता माहिती असेल की आपला 9 लाख सेकंद 9 लाख किलोमीटर पर सेकंद असा इतका आपल्या मनाचा वेग आहे. तो इतक्या अशा पद्धतीने धावत असतं. मग अशा मनाला असं एकाग्र करणं, एकाच ठिकाणी धरून ठेवणं, हे किती अशक्य आहे. मग ते कसं? मग ते अशा मनाला आपल्याला ह्या ज्योतीप्रमाणे आपल्याला स्थिर ठेवायचं आहे. हे आहे ध्यान. आणि मग हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेज म्हणजे की आपण ध्यान लावलं आणि आपण दिवस नाही, आठवडे, महिने, वर्षानुवर्ष आपण जेव्हा हे करतो आहोत, ह्या स्टेजमध्ये, ह्या ट्रान्समध्ये आहोत, ध्यानावस्थेत आहोत, मग आपल्या सगळ्यात शेवटी येते ती समाधी अवस्था. आणि मग समाधी अवस्था कशी आहे, की माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही, भौतिक संपर्कातूनही उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरं स्वातंत्र्य आहे. मग समाधी अवस्था जेव्हा आपल्यामध्ये येते, तेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. आपल्याला भगवंताचं दर्शन होतं. पण ती समाधी अवस्था आपल्याला येण्यासाठी हे आपल्याला बाकीचे 7 नियम जे आहेत ते काटेकोरपणे पाळावे लागतात. आणि त्याच्यानंतर कुठेतरी जी समाधी अवस्था आपण अनेक कालावधीनंतर आपल्याला कुठेतरी भगवंताचा त्या आत्मसाक्षात्कार होतो. पण समाधी अवस्था अशी आहे, की त्या समाधी अवस्थेमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपले जे भौतिक त्रास जे आहेत किंवा आपल्याला त्रिताप आता आपल्याला माहिती आहे. आपण पाहिलेलं होतं दुसऱ्या अध्यायामध्ये. म्हणजे अधिभौतिक असतील, अधिदैविक असतील, अधिदैहिक किंवा आध्यात्मिक असतील, तर ह्या कुठल्याही त्रितापांपासून त्यांना काहीही त्याचा त्यांना काही फरकच पडत नाही. ते तसेच त्याच ध्यानावस्थेत बसलेले असतात. आजूबाजूला काय सुरू आहे, ह्या भौतिक सृष्टीमध्ये मुळात आपण आहोत का? किंवा त्याचा त्यांच्या कसलाही परिणाम होत नाही. तर ही समाधी अवस्था. तर हे सगळं मिळून जे आहेत, हे अष्टांग योग, हा योग आहे, ही योग पद्धती आहे, ही योग प्रणाली आहे. मग आता मला सांगा, की आपण ही योग प्रणाली तुम्ही वापरून पाहण्यास तयार आहात का? किंवा असं कोणाला वाटतं का, की हे सोपं आहे, हे आपण करू शकतो? हरे कृष्णा. कोण सांगेल मला? कोणाला वाटतं का, की हे आपण करू शकतो? बोला नाही, हेमंत कठीण. प्रभू. कठीण आहे? ओके. अजून कोणाला काय वाटतं? हेमंत प्रभू म्हणतायत कठीण आहे. हॅलो. बोला माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जोपर्यंत तुम्ही संसारात अडकलेले आहात तोपर्यंत हे करणं अवघड आहे. त्याच्यापासून अलिप्त व्हायला शिकलात तर करणं सोपं आहे. तर आपल्याला आता एक उत्तर मिळालं आहे, की अवघड आहे. पण दुसरं उत्तर असं आहे, की जर आपण प्रयत्न केला किंवा ह्या भौतिक म्हणजे आपण ह्या प्रपंचात जर नाही राहिलो, तर हे करणं सोपं आहे. असं आता आपल्याला उत्तर आलेलं आहे. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्णा. मग आता एक मिनिट. म्हणजे हे आपलं जर थोडक्यात मन जर एकाग्र असेल, तर हे आपण करू शकतो. पण नसेल तर नाही करू शकत. पण आता भगवंत काय म्हणता आहेत ते बघूया. त्याच्या आधी अर्जुनाचा एक प्रश्न आहे. चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवद दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरिव सुदुष्करम. मग आता अर्जुनाचा प्रश्न असा आहे, की हे कृष्णा, मन हे चंचल आहे, अशांत, जिद्दी आणि कठीण, अतिशय बलवान.
आणि त्याला वश करणं माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. तर हा प्रश्न किंवा ही शंका अर्जुनाने विचारलेली आहे. मग आता हा अर्जुन कोण आहे? जर आपण बघितलं तर अर्जुन आपल्याला माहिती आहे किंवा आपण अनेक कथा ऐकलेल्या आहेत. तर अर्जुन कोण आहे? तर हा तोच अर्जुन आहे ज्याने त्याच्या बाल्यावस्थेमध्ये गुरु द्रोणाचार्यांच्या जेव्हा आश्रमामध्ये शिकत होते, धनुर्विद्या ग्रहण करत होते आणि जी एक परीक्षा घेतली होती त्यांनी सगळ्या शिष्यांची, पण त्याच्या एवढ्या सगळ्या शिष्यांमध्ये फक्त आणि फक्त अर्जुन उत्तीर्ण झाले होते. त्यांना आपल्याला त्या पोपटाच्या डोळ्याची आपल्या सगळ्यांना कथा माहिती आहे. तर अशा एकाग्र असलेल्या की आपली जे ध्येय आहे त्याच्यावर फक्त एकाग्रता असलेला अर्जुन, तो जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याने द्रौपदी स्वयंवरमध्ये स्वयंवराचा पण किती अवघड होता, की खाली त्या पाण्यामधल्या त्या प्रतिबिंबामध्ये बघून वर आपल्याला बाण सोडायचा आहे. वर माशाचा मासा असा गोल फिरतो आहे आणि त्याच्या डोळ्याला बाण मारायचा आहे, पण त्याचं प्रतिबिंबात बघायचं आहे आणि वर बाण सोडायचा आहे. तर असा हा अर्जुन अ, हा प्रश्न विचारतो आहे आणि हा तोच अर्जुन आहे, की जेव्हा भगवंताने नारायण हे रूप धारण केलं हा अवतार घेतला होता, तेव्हा ते त्यांच्यासोबत नर या रूपामध्ये होते आणि हा तोच अर्जुन आहे, की ही एक छोटीशी गोष्ट आहे, की जेव्हा पांडवांना वनवास झालेला असतो म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास. असा 13 वर्षाचा वनवास असतो. म्हणजे ही महाभारतातल्या अरण्यक पर्वातली कथा आहे. आणि पांडव अर्जुन जेव्हा अ, स्वर्गाकडे जायला निघालेले असतात, तेव्हा त्यांना वाटेमध्ये अ, एक ते शिकार करतात किंवा असं डुक्कर जात असतं आणि अर्जुन त्याचा बाण सोडतात आणि जेव्हा तो बाण लागतो, तेव्हा त्याच वेळी अजून एक बाण समोरून येतो आणि तो सुद्धा त्याच वेळी लागतो आणि मग दोन्ही बाण एकाच वेळी लागल्यामुळे समोरून प्रकट होतो तर एक भिल्ल येताना दिसतो आणि मग अर्जुन म्हणतात की ही शिकार माझी आहे. तो भिल्ल म्हणतो, "नाही, ही शिकार माझी आहे." कारण बाण मी मारला आहे. पण दोन्ही बाण एकाच वेळी लागलेली असते. त्यामुळे दोघांना असं ठरतं, की आपण द्वंद्व करूया आणि द्वंद्व युद्ध झाल्यानंतर आपण जो जिंकेल त्याची ही शिकार. आणि मग दोघं जण द्वंद्व युद्ध करायला तयार होतात. अर्जुन सुद्धा सगळ्या शक्ती एकवटून युद्ध करतोय. तो भिल्ल सुद्धा तोडीस तोड अर्जुनाला उत्तर देतो आहे आणि त्यानंतर अर्जुनाला लक्षात येतं, की हा कोणी सामान्य माणूस नाही, सामान्य व्यक्ती नाही किंवा भिल्ल नाही. तर हे साक्षात भगवान शिवशंकर आहेत. ते आपले शस्त्र बाजूला ठेवतात आणि हात जोडून तिथे उभे राहतात आणि सांगतात, की कृपया आपण आपल्या मूळ रूपात यावं. आणि भगवान शिवशंकर त्यांना प्रसन्न होतात आणि तेव्हा ते त्यांना पशुपती अस्त्र जे आहे ते प्रदान करतात आणि तेच पशुपती अस्त्र त्यांना आज म्हणजे ह्या युद्धभूमीवर अर्जुन घेऊन आलेले असतात. तर असा हा अर्जुन आज त्याची अवस्था कशी झालेली आहे, की त्या मनाच्या चंचलतेने किंवा मन इतकं दुर्बल झालेलं आहे, की असा हा एकाग्र अर्जुन विचारतो आहे भगवंतांना, की हे मन हे वाऱ्याचा वेग आपण कदाचित कंट्रोलमध्ये आणू शकतो किंवा आपण त्याला कंट्रोल करू शकतो, पण त्या मनाला नाही करू शकत. तर असा इथे हा प्रश्न पडलेला आहे अर्जुनाला, की तर त्याच्यावर भगवंत काय म्हणत आहेत बघूया. धन्य भगवान म्हणाले, "हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणं निःसंशय कठीण आहे. परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे, त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे. पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो, त्याला यशाची खात्री आहे." माहितीये भगवंत सांगतात, की खरंच म्हणजे अगदी खूप छान पद्धतीने अर्जुनाचे सगळे प्रश्न भगवंत सोडवत आहेत आणि तोच हा प्रश्न सुद्धा भगवंतांनी त्यांनी अगदी चपखलपणे उत्तर दिलेलं आहे, की मन खरंच तू म्हणतो तसं मन खरंच खूप चंचल आहे आणि आवर घालणं तर त्याहून कठीण आहे.
मनाचा वेग आपल्याला श्रीमद भागवतम मध्ये मिळतो की 9,00,000 मैल्स पर सेकंद इतका वेग आहे. तो इकडं तिकडं सतत सतत सैरावैरा धावत असतो. मग याला कंट्रोल मध्ये कसं आणायचं किंवा याच्यावर आपण आवर कसा घालायचा, तर हे अशक्य नाहीये, कठीण आहे, अशक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही निरंतर सराव करा, अभ्यास करा आणि निश्चितच तुम्ही या बेलगाम मनाला तुम्ही लगाम घालू शकतात आणि त्याच्यावर ताबा मिळवू शकतात आणि त्याला नक्कीच यश मिळेल, जो योग्य मार्गाने हे सगळं करेल, असं इथे भगवंत सांगता आहेत. मग आता मला सांगा, की मन शत्रू आहे का मित्र आहे? कोण सांगेल मला? काय वाटतं तुम्हाला? हरे कृष्णा. बोला मित्र आहे. मित्र आहे. ओके. संध्या माताजी, तुम्हाला काय वाटतं? इट डिपेंड्स ऑन द सिच्युएशन. ओके. हां. मी अजून सांगू कोणी? माताजी? हां, बोला, बोला. हा, मी गायत्री बोलतेय. बोला जर माताजी. का आपलं मनावर नियंत्रण असेल तर आपला मित्र आहे, आणि जर मन आपल्याला कंट्रोल करत असेल तर ते आपला शत्रू बनू शकतं, असं मला वाटतं. खूप छान माताजी. बरोबर उत्तर दिलं आहे, की मन हे आपलं शत्रूही आहे आणि मित्रही आहे. दोन्ही आहेत. ज्याने मनावर विजय मिळवला त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु जो तसं करण्यात अयशस्वी ठरला, त्याचं मन सर्वात मोठा शत्रू आहे. आपण म्हणतो बघा, मन चिंती ते वैरी ना चिंती. आपल्याकडे म्हण हॅलो. आहे. हॅलो, हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, जिंकलं वगैरे सगळं, पण समोरच्या परिस्थितीनुसार तो आपला मित्र म्हणून आपल्याला मदत करेल का तो आपला शत्रू होईल, हे समोरच्या परिस्थितीवर पण अवलंबून आहे. असं नाही का वाटत तुम्हाला? हरे कृष्ण माताजी. आपण चर्चा जी आहे ती आपण शेवटच्या 10 मिनिटात करणार आहोत. ओके ओके, ठीक. ओके. हरे कृष्ण. हरे तर आपण हा मुद्दा घेऊया चर्चेमध्ये नक्कीच. तर इथे भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे, की मनावर जर आपण विजय मिळवला, म्हणजे मन कंट्रोल मध्ये आणलं, एकाग्र आपलं जर मन असेल, तर मन हा आपला उत्तम मित्र आहे. आणि जर आपण अयशस्वी ठरलो, तर तो आपला मोठा शत्रू आहे. तुम्ही 3ऱ्या अध्यायामध्ये जर तुम्ही बघितलं असेल, तर तुम्हाला जो कंठोपनिषदामधला जो रथ जो होता, तो शरीररूपी रथ तुम्ही पाहिला असेल आणि त्या रथाला 5 जे घोडे होते, ते घोडे म्हणजे इंद्रिय होते आणि तो लगाम म्हणजे मन होतं आणि त्या रथाचा सारथी कोण होतं, म्हणजे आपली बुद्धी होती आणि त्या रथावर बसलेला, पॅसेंजर सीटवर बसलेला आपला आत्मा होता. मग जेव्हा आपलं मन म्हणजे तो लगाम जर आपला सैल असेल, तर ते घोडे सैरावैरा धावायला लागतात आणि म्हणून आपलं मन हे शत्रू असतं. पण तो लगाम जर परफेक्ट असेल, तर ते घोडे बरोबर सरळ दिशेने, म्हणजे आपल्याला कुठे जायचं आहे, आपल्याला इथून कुठे जायचं आहे, म्हणजे आपण जर आपल्या बऱ्याच जणांना आपल्याला माहिती आहे, की ज्या लोकांना ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी, म्हणजे आता आपल्याला घोडे तर आपण कोणी चालवू शकत नाही आपल्याला. पण जे लोकं ड्रायव्हिंग करतात त्यांना माहिती असेल, की ब्रेक आणि क्लच याच्यावर जर ब्रेकवर जर आपला कंट्रोल असेल, तर निश्चित आपण आपली गाडी जी आहे ती व्यवस्थित चालते. पण तोच जर कुठेतरी कमी जास्त लागला कुठेतरी, तर आपला काय होऊ शकतो? ॲक्सिडेंटही होऊ शकतो. तसंच आहे, मन जर हा एका लगामासारखा आहे. त्याला जर आपण त्याच्यावर विजय मिळवला, त्याला जर कंट्रोलमध्ये केलं, तर तो आपला मित्र आहे आणि तो आपल्याला आपलं गंतव्यस्थान काय आहे? तर मुक्ती किंवा वैकुंठ धाम, हो की नाही? तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तो निश्चित आपली मदत करेल. पण तेच जर आपण तो जर आपला शत्रू, म्हणजे शत्रू कसा, की आपला जर त्याच्यावरचा कंट्रोल सुटला, त्याच्यावरचा जर आपला लगाम सुटला, तर काय होईल? की तो आपला सैरावैरा इकडे-तिकडे, इकडे-तिकडे धावायला लागेल. आपला सरळ रस्ता असेल तर आपण वेगळ्या रस्त्याला लागू किंवा अजून कुठेतरी इकडे-तिकडे, आणि मग आपल्याला काय होईल, की आपलं जे गंतव्यस्थान आहे, की जे आपलं डेस्टिनेशन आहे, जे फायनल डेस्टिनेशन आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण पोहोचू शकतो का? नाही. कुठेतरी अडथळा येईल, कुठेतरी काहीतरी होईल किंवा आपण रस्ताच चुकून जाऊ, असं काहीतरी होईल, हो की नाही? त्यामुळे मन आपला शत्रू पण आहे, मन आपला मित्र पण आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्णा.
मग आता हे भगवंत म्हणत आहेत, की मन तुमचा शत्रू पण आहे, मित्र पण आहे. आणि हे कसं शक्य आहे? तर त्याच्यासाठी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे, की नामजप करायचा. 16 महामंत्रही दिलेला आहे. पण हे सगळं अर्जुन म्हणतो, की हे सगळं ठीक आहे. पण पुढे प्रश्न पडलेला आहे. अर्जुन म्हणतायत, "हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही. अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते? योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो किंवा प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. मग अर्जुनाचा प्रश्न असा आहे, की ठीक आहे, की आता तुम्ही सांगता आहेत, भगवंत म्हणत आहेत, नामजप करा, भगवंताला सगळं कर्म अर्पण करा वगैरे सगळं आणि असे बरेच लोक जे आहेत, की बरेच जण असा प्रयत्न करतात. आणि पण काय होतं, की कुठेतरी काहीतरी अडथळा येतो, की त्यांचा तो प्रयत्न आहे किंवा त्यांचा प्रवास जो आहे किंवा त्यांचा अभ्यास जो आहे, तो कुठेतरी तिथेच थांबतो. मग अशा लोकांचं काय होतं? मग ते प्रयत्न वाया जातात का? नाही. मग त्याच्यावर भगवंत म्हणत आहेत, की आणि अशा लोकांना अयशस्वी योगी असं म्हटलेलं आहे, की अयशस्वी योगी म्हणजे सुरुवात कुठेतरी झालेली आहे. अकर्माचा बॅलन्स आपल्याला आपण पाहिलेलं आहे, तुम्ही 4थ्या अध्यायात पाहिलं असेल, अकर्माचा बॅलन्स हा अक्युमुलेट होतो. तो कधीही संपुष्टात येत नाही. म्हणजे जसं आपलं कर्म आणि विकर्म असेल, की म्हणजे तुमचं पुण्यकर्म आणि पापकर्म तेही भोगण्यासाठी पुण्य जरी कमवलं, तरी तुम्हाला इतकं सुख आजूबाजूला प्राप्त होतं, इतकं भौतिक सुख प्राप्त होतं, की तुम्ही कमवलेलं पुण्य सगळं खर्ची जातं. किंवा तुम्ही जर एखादं पापकर्म असेल, वाट्याला एवढं भौतिक दुःख येतं, एवढं भौतिक दुःख येतं, की जे केलेलं पाप जे आहे त्याचं परिमार्जन होतं. अकर्माचं तसं नाही आहे. अकर्माचा बॅलन्स हा फक्त वाढत जातो, वाढत जातो. तो अक्युमुलेट होत जातो. हो की नाही? असंच आहे, की अयशस्वी योगींचं मग तो बॅलन्स जो आहे तो तसाच राहतो आणि मग अशा पद्धतीने त्याला पुढच्या जन्मामध्ये एका चांगल्या गुणवान कुटुंबामध्ये त्यांचा जन्म होतो किंवा आजूबाजूला तसं पोषक वातावरण जिथे आहे, अशा ठिकाणी त्यांचा जन्म होतो. आणि मग तो जो बॅलन्स जो आहे तो वाढण्यास मदत होते. म्हणजे अशा जर पोषक ठिकाणी जर त्यांचा जन्म झाला किंवा असं जर आजूबाजूला वातावरण असेल, तर त्यांना पुन्हा ते नव्याने भगवंताची भक्ती करू लागतात पुढच्या जन्मामध्ये आणि मग तो जो बॅलन्स जो आहे तो वाढत, वाढत जातो. आणि अशा प्रदीर्घ अभ्यासानंतर म्हणजे अशा अनेक जन्मानंतर एखादा जन्म असा येतो, की एका इतक्या गुणवान वैभवशाली कुटुंबामध्ये त्यांचा जन्म होतो, की ते गुरुपदावर पोहोचतात, ते संत पदावर पोहोचतात. पण असे गुरु किंवा असे संत हे दुर्मिळ असतात. शतकातून एकदा कुठेतरी त्यांचा जन्म होतो आणि मग ते लोकांना मार्गदर्शक असे ठरतात. मग इथे अर्जुनाचा प्रश्न आहे ते अयशस्वी योगींचं पुढे काय होतं? पण मग त्याच्यावर भगवंत लगेच सांगत आहेत, की तुमचा अकर्माचा बॅलन्स जो आहे, तो कधीही संपुष्टात येत नाही आणि तुम्ही हळू निश्चितच म्हणजे अकर्माचा बॅलन्स जर तुमचा 0 पासून स्टार्ट होत असेल, तर जेव्हा तुम्ही 90 पर्यंत पोहोचतात, तेव्हा तुमचा जन्म असा दुर्मिळ एका ठिकाणी होतो, की तुम्ही एकतर गुरुपदावर, संत पदावर असतात आणि मग 100% झाल्यानंतर मोक्षप्राप्ती तर आहेच, हो की नाही? त्यामुळे तो बॅलन्स तुमचा जो आहे किंवा तो अयशस्वी योगींचं पुढे सुद्धा त्यांना तसंच गुणवान किंवा तशा कुटुंबात जन्म होऊन किंवा तसं पोषक वातावरण मिळून तो बॅलन्स वाढण्यामध्ये मदत होते. मग श्रेष्ठ आता आपण योगी म्हणतो आहे, ध्यान योग बघतो आहोत, योगी म्हणतो आहे. मग नारद सगळ्यात श्रेष्ठ योगी कोण आहेत? तर नारद मुनी हे सगळ्यात श्रेष्ठ असे योगी आहेत. आणि मग आपण आता कर्मयोग पाहिला आहे, ज्ञानयोग पाहिला आहे आणि आज आपण अष्टांग योग पाहिला आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कर्म करता करता भगवंतापर्यंत पोचा. तुम्ही ज्ञान घेता घेता भगवंतापर्यंत पोचा किंवा ते ज्ञान घेऊन तुम्ही भगवंताशी तुम्ही अनुसंधान साधून पोहोचू शकतात किंवा तुम्ही अष्टांग योग म्हणजे पहिली जर आपण टप्पे पाहिले तर पहिला टप्पा आहे कर्मयोग.
म्हणजे कर्मकांड जे आहे त्याचा कर्मयोग झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला फळाची अपेक्षाही नाही ठेवायची आहे. ते कर्म भगवंताला समर्पित करायचं आहे आणि मग ते झाल्यानंतर तुम्ही हळू तुम्ही पहिला टप्पा कर्मयोग आहे. मग ते त्याच्यानंतर पुढची पायरी आपण म्हणू शकतो, की तुम्ही कर्म करता तुम्ही भगवंताशी अनुसंधान साधता आहेत आणि मग ते केल्यानंतर कुठेतरी आपल्यातला शुद्ध सात्विक भाग जागृत होतो आहे किंवा आपल्यातला सात्विक भाव जो आहे ते जागृत झाल्यानंतर आपल्याला ज्ञान घेण्याची आपल्याला इच्छा आकांक्षा तयार होते आहे किंवा आपण ते ग्रहण करण्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न करतो आहोत. मग दुसरा टप्पा ज्ञानयोग आहे. मग ते ज्ञानामध्ये काय आहे? मग ते वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये काय आहे? ते कुठेतरी आपण वाचतो आहोत. नुसतं वाचतो आहोत का? आकलन करतो आहोत का नाही? मग ते कुठेतरी आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. मग त्याचं आचरण काय आहे? तर अष्टांग योग ही तिसरा टप्पा आहे, तिसरी पायरी आहे. पण ह्या प्रत्येक शिडी जी आहे एक चढल्यानंतर फायनल डेस्टिनेशन काय आहे? भक्तियोग. म्हणजे तुम्ही कुठलीही म्हणजे तुम्ही कुठल्याही गोष्टीचं तुमचं फायनल तुम्हाला काय आहे? गंतव्यस्थान काय आहे? तुम्हाला भक्तियोग. भक्तियोग काय आहे? की तुम्हाला आपल्यामध्ये जो क्षीरोदक्षाय विष्णू किंवा परमात्मा परमेश्वर जो आहे, जो आपल्यामध्ये स्थित आहे, तर त्याचं आपल्याला त्या चतुर्भुज रूपाचं आपल्याला जे दर्शन होतं आहे किंवा ज्याला आपण आत्मसाक्षात्कार म्हणतो, तर तो आपल्याला भक्तियोग आहे. आणि मग असे पुढे भगवंत सांगत आहेत, की आणि सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्या मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. मग ही एक टप्पे झाले, ही एक पायरी झाली, की तुम्ही आधी कर्म करा, ज्ञान, अष्टांग योग, भक्तियोग. म्हणजे तुम्ही ही अशी शिडी चढू शकतात किंवा भक्तियोग तुम्ही डायरेक्ट भक्ती. मग भक्ती म्हणजे काय? तर आपण नेहमी म्हणतो, की देव हा भगवंत हा भावाचा भुकेला आहे, प्रेमाचा भुकेला आहे. मग इथे आपल्याला एक छोटंसं उदाहरण आहे. खाली जर तुम्हाला दिसत असेल तर भगवान श्रीकृष्णांचा म्हणजे जन्म जरी मथुरेत झाला होता, तरी ते वाढले गोकुळामध्ये आहेत. त्यामुळे ते त्या गोकुळवासी सगळे मग नुसते गोपिका नाही, मग तिथले गायी असतील, पशु, पक्षी, तिथली झाडं, तर हे सगळं जे आहेत, की हे भगवंताच्या त्या दिव्य लीला, दिव्य प्रेमासाठी असून काहीही केलं, तर काहीही करायचं असेल, त्यांचा दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा फक्त आणि फक्त त्यांच्या त्या कृष्णासाठी, कान्हासाठी व्हायचा. तर ती जी प्रेम भक्ती, तो जो भाव भक्ती जी होती, तो भक्तियोग आहे, की जे काही करायचं ते भगवंतासाठी, त्या कृष्णासाठी, त्या कान्हासाठी करायचं. तर तो भाव जो आहे, तो भक्तियोग आहे. आणि मग आपल्याला त्याच्यासाठी वेगवेगळ्या युगांमध्ये आपण वेगवेगळ्या आपल्याला पद्धती सांगितलेल्या आहेत. मग आपण जर आपण इथे आपल्याला हा श्रीमद भागवतम मधला श्लोक आहे. 12व्या स्कंदातला 3व्या अध्यायामधला 52वा श्लोक आहे. कृते अध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यायाम कलौ तत् हरी कीर्तनात. मग आपल्याला आपण जे आजचं आपण जे ध्यानयोग किंवा अष्टांग योग शिकलो, तर सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंचं तशा पद्धतीने ध्यान केलं जायचं किंवा अष्टांग योग ही जी पद्धती होती, की तेव्हा लोकांचं आयुष्य तेवढं होतं, की हजारो वर्ष जगायचे. ते हजारो वर्ष तपश्चर्या करता आहे, त्याचा अर्थ त्यांचं जीवन आयुर्मान हजारो वर्ष होतं. आता आपलं 100ही पण नसतं हो. 70-80 आधीच्या पिढीचं होतं. हल्लीच्या पिढीचं तर 50, 60, 70 म्हणजे आपल्याला माहित नाहीये, की आपलं आयुर्मान किती आहे. तिथे आपण हजारो वर्ष तपश्चर्या कशी करणार? हो की नाही? त्यामुळे सत्ययुगामध्ये हा ध्यानयोग किंवा हा अष्टांग योग जो होता, ती प्रणाली होती किंवा ते यज्ञ कर्म किंवा ते विहित कर्म म्हणून होतं. त्रेतायुगात काय होतं, की वेगवेगळे यज्ञ करायचे, वेगवेगळ्या समिधा तेव्हा उपलब्ध होत्या, यज्ञ सामुग्री उपलब्ध होती. तेवढा खर्च करण्याची तेवढे ते सक्षम होते. त्यामुळे त्रेतायुगामध्ये ते करू शकत होते. वेगवेगळ्या आहुती देण्याची त्यासाठी ते सक्षम होते.
द्वापार युगात काय होतं की मोठमोठ्या मंदिरांची स्थापना झाली आणि मोठमोठ्या मंदिरांची तिथे पूजा अर्चा करू शकत होते. पण कलियुगात काय आहे? कलियुगात ह्या कुठल्याही गोष्टी, मुळात कलियुगामध्ये जंगलच राहिलेली नाही. कुठे जायचं ते एकांत शोधायचं म्हटलं तरी आपण हे एवढं सगळीकडे म्हणजे एकांतवास म्हणजे हा अष्टांग योगाच्या 8ही अंगाचा कुठला जरी आपण एक अंग किंवा एक नियम पाळायचा जरी म्हटला, तरी कलियुगात अवघड आहे. त्याच्यानंतर आपण यज्ञ करायचं जरी म्हटलं, तरी त्या यज्ञामध्ये लागणारी सामुग्री, त्या समिधा आपल्या डोळ्यासमोर जरी ते झाड असेल, तरी आपल्याला ओळखता येणार नाही, की ही समिधा जी आहे, ही या यज्ञाला उपयुक्त आहे. हो की नाही? त्यामुळे ते होऊ शकत नाही. मोठमोठी मंदिरं, जागा कुठून आणायची, परत तेवढा त्याचा खर्च, हे सगळं एवढं एवढं सक्षम कोण आहे? नाही आहे. आणि हे सगळं भगवंताला कुठेतरी माहिती आहे आणि म्हणून त्यांनी कलियुगामध्ये खूप सोपा मार्ग सांगितलेला आहे. कलियुगामध्ये एकच यज्ञ कर्म आहे. परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप आणि हे तेव्हाच त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. हे भागवतम मधला हा श्लोक जो आहे तो आपण आता बघितलेला आहे. आणि कुठला नामजप घ्यायचा तर ते चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा आपल्याला 16 मंत्र दिलेला आहे. आणि मग तो जप जेव्हा आपण करतो, तेव्हा काय होतं, की आपण हे अष्टांग योग जो आपण पाहिला किंवा ते जो जिना पाहिला, तर आता आपल्याला तुम्हाला समोर एक चित्र दिसतं आहे. एक मोठा टॉवर आहे. एक 35-40 मजली टॉवर असेल. बरोबर? जिन्याला जायचं म्हटलं तर पहिला मजला जाऊ, दुसरा जाऊ, तिसरा धापा टाकत जाऊ. चौथा चढला, की 5व्याला आपण तिथेच बसू. की नाहीच आता मला काही शक्य नाही. मग तिथं विश्रांती घेऊ, नाहीतर मग अगदी अजून थोडासा चढू. म्हणजे ते अशक्य आहे. मध्ये भरपूर अडथळे येतील किंवा अशक्यच आहे. 35 मधले चढून कसं जायचं? पण तेच जर लिफ्ट असेल तर जायचं, बटन दाबायचं, दुसऱ्या मिनिटाला आपण 35व्या मजल्यावर आपण पोहोचू. हो की नाही? नामजप सुद्धा हेच काम करतो, की तुम्ही जर मनापासून तुम्ही नामजप केला आणि तर निश्चितच तुम्हाला आपण कसं ह्या लिफ्ट प्रमाणे वर जातो, तसं तो नामजप जो आहे कलियुगामध्ये तेच यज्ञ कर्म आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपण जर मनापासून केलं, तर निश्चित आपल्याला या लिफ्ट प्रमाणे आपला उद्धार होऊ शकतो किंवा पटकन वर जाऊ शकतो किंवा भक्ती मार्गामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये आपली प्रगती आपण साधू शकतो. मग आपल्याकडे अजून एक श्लोक आहे श्रीमद भागवतम मधला. कृष्ण वर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञै संकीर्तनम जयंती ही सुमेधसः. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णांचं नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. त्याचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्या सोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. मग हा श्रीमद भागवतम मधला हा श्लोक आहे की कलियुगामध्ये भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे. भगवंतांच्या विविध अवतारांची उपासना करायची आहे. सामूहिक नामजप करायचा आहे, ज्याला आपण कीर्तन म्हणतो किंवा सामूहिक नामजप जेव्हा आपण वाद्यवृंदासकट करतो. मग आपल्याला महामंत्र दिलेला आहे. मग मंत्र म्हणजे नेमकं काय? तर मन अधिक त्र. मग मन जे आहे ते आपल्याला त्र हा धातू आहे, तो आपल्याला पोहोचवतो म्हणजे डिलिव्हर करतो. म्हणजे आपल्याला कुठवर पोहोचवतो किंवा कुठवर आपल्याला सोडतो आहे. तर त्रायते म्हणजे आपल्याला भगवंतापर्यंत, भगवंताच्या चरणापर्यंत जर आपल्याला पोहोचवायचं असेल, तर आपल्याला कशाचा आपल्याला आधार घ्यायचा आहे? तर मंत्राचा, महामंत्राचा. मग तो महामंत्र कुठला आहे? 16 महामंत्र आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि जेव्हा आपण तो वाद्यवृंदासकट म्हणतो, तेव्हा त्याचं संकीर्तन होतं. आणि मग आपल्याला भगवद्गीतेत तर आपल्याला सांगितलेलंच आहे, पण वेगवेगळ्या शास्त्रांमध्ये त्याचे संदर्भ आपल्याला आढळतात. ते पण आज आपण बघणार आहोत. नारायण संहितेमध्ये सांगितलेलं आहे, कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पितावर्ण चैतन्य अवतार. मग आपल्याला हा महामंत्र जो आहे चैतन्य महाप्रभूंनी दिलेला आहे. आणि मग भगवान श्रीकृष्णांचा जो चैतन्य अवतार आहे किंवा
चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला हा 16 मंत्र दिलेला आहे आणि त्या पवित्र नामाचा आपल्याला जप केला पाहिजे. आणि मग आपल्याला पुढचा आपल्याला हे राहिलेलं आहे की काली संतारण उपनिषदामध्ये हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे इति सोडसकम नमन काली कलमसा नास नमनत परतरोपाय सर्व वेदेषु दृश्यते. मग आपल्याला ह्या 16 मंत्र जो आहे सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या उन्नपापेक्षा ह्या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल. मग आपल्याला ह्या कलियुगामध्ये आपल्याला हा 16 मंत्र जो आहे तो आपला तारक मंत्र ठरणार आहे. मग आपल्याला अजून एका चैतन्य चरितामृत मधल्या आदी लीलामध्ये आपल्याला 17व्या अध्यायातला 21वा श्लोक आहे. त्याच्यात चैतन्य महाप्रभूंनी असं म्हटलेलं आहे, हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. मग आपलं हे कलियुग कसं आहे? दांभिकतेचं कलियुग आहे, भांडणाचं असं हे कलियुग आहे. आणि मग ह्या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही, याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. आणि मग आपल्याला अजून पुढच्या एका शास्त्राचा संदर्भ आहे तो पुन्हा आपल्या भागवतम मधला 12व्या स्कंदामधला आपल्याला एक श्लोक आहे, कलैर दोष निधे राजन नास्ति हक महान गुण कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलं असलं तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. मग आपण ह्या कलियुग हे दांभिकतेचं असं युग आहे, सगळंच कलियुगामध्ये विचित्र आहे, फसवं असं युग आहे. आणि अशा ह्या दोषांनी युक्त अशा युगामध्ये एक चांगला गुण फार आहे किंवा एक चांगली गोष्ट अशी आहे की नामजप. म्हणजे तुम्ही नामजप केला बघा, किती आपल्याला सूट किती दिलेली आहे बघा. द्वापार युगात नाही, सत्ययुगामध्ये आपल्याला अनेक वर्ष, हजारो वर्ष तपश्चर्या करायची किंवा करावी लागत होती, किंवा असं द्वापार युगात वेगळं होतं, त्रेतायुगात म्हणजे वेगवेगळ्या युगामधल्या वेगवेगळ्या पद्धती होत्या. पण कलियुगात बघा किती सोपं आहे. आज तुम्ही तुमच्या घरात बसल्या आहात, कोणी एसी लावला असेल, कोणी फॅन लावला असेल आणि मस्त तुम्ही मोबाईल मध्ये, कोणाकडे लॅपटॉप असेल आणि छान तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करता आहात किंवा तुम्ही नामजप करता आहात. तुम्ही कुठेही बसा, कसेही बसा. तर कलियुगामध्ये हा एक फार मोठा चांगला आपल्याला काय म्हणू शकतो, आपल्याला फायदा आहे की आणि त्याचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. की फक्त हे करा आणि तुम्ही आपण आपला अकर्माचा बॅलन्स आपण वाढवू शकतो, आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आणि हे आपण नाही सांगत आहोत, हे बघा हा शास्त्र संदर्भ आहे. भागवतम मध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे. आणि मग आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंताने सांगितलेलं आहे, यज्ञानाम जप यज्ञोस्मी. आपला 10वा अध्याय आहे, ज्याच्यामध्ये अनेक विभूतींचं वर्णन केलेलं आहे. त्यातली एक विभूती म्हणजे भगवंताचं एक ऐश्वर्य, सामर्थ्य किंवा एक तरी ते काय आहे की हा नामजप तो एक प्रकारचा यज्ञ आहे, कलियुगामधला यज्ञ आहे नामजप हा. त्याच्यानंतर आपल्याला पुढे अजून एक संदर्भ आहे, हा पण चैतन्य चरितामृतातलाच आहे. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण न कला एतादर्शी तव कृपा भगवान माम अपि दुर्दैवम इदम नादम इहना. हे परमपुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावं आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामांमध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवलेले आहेस आणि हे लक्षात ठेवण्यासाठी कुठेही कठोर किंवा जलद नियम नाही. मग त्या भगवंताचं नाव घ्यायचं आहे, त्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे. कृष्ण आहे, गोविंद आहे. आणि मग हे लक्षात ठेवण्यासाठी किंवा हे घेण्यासाठी की बाबा काय
हे कुठेतरी जंगलात जा, काहीतरी कुठलाही कठोर नियम नाहीये. जसं मी आता सांगितलं, घरात बसा, एसी लावा, फॅन लावा, खिडकी उघडा, खिडकी बंद करा. तुम्हाला जसं वाटेल तुमच्या कम्फर्ट नुसार तुम्ही नाम घ्या, तुम्ही नामजप करा. हळूहळू सुरुवात झाली की आपल्यामध्ये आपोआप बदल होणार आणि आपण आपोआप हळूहळू आपल्या त्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मदत करतात हा नामजप केल्यानंतर. मग महामंत्राचा जप कसा करावा त्याचे काही नियम आहेत. मग जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. मग ते पंचतत्व मंत्र कुठला आहे? श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद. चैतन्य महाप्रभू आहेत, त्यांचे जे अनुयायी होते नित्यानंद प्रभू आहेत, अद्वैत प्रभू आहेत, गदाधर, श्रीवासादी, तर ह्या सगळ्यांचा मिळून हे पंचतत्व मंत्र यांना सगळ्यांना आपण वंदन करायचं आहे आणि यांची अनुमती घेऊन आपण नामजप करायचा आहे. मंत्र असा म्हणावा जो आपल्याला ऐकू आला पाहिजे. मंत्र ऐकताय असं म्हणा, म्हणजे आपल्या बरोबर मंत्र म्हणता म्हणता आपली श्रवण भक्ती सुद्धा झाली पाहिजे. प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट हवा, कारण 16 अक्षर आहेत ना. मलाच भूक लागली, एखादा शब्द खाल्ला नाही. 16च्या 16 अक्षर स्पष्ट शुद्ध म्हटली गेली पाहिजे. जप हा नेहमीच आदरपूर्वक भक्तिभावाने आणि एकाग्र चित्ताने करावा. म्हणजे आपण नामजप करतो आहोत, पण कुठेतरी त्या नामजप म्हणजे आपण जे काही म्हणतो आहोत, जे काही करतो आहोत त्याच्यामध्ये आपला भाव असणं महत्वाचं आहे. भक्तिभाव, प्रेमभाव, त्या भगवंताशी एकरूप होणं हे महत्वाचं आहे. मग तुम्ही इथे कुठेही बसून होऊ शकतात. मग कुठेतरी बसलं पाहिजे, मग देवाच्या समोरच जाऊन मंदिरातच बसलं पाहिजे नाही. कुठल्याही स्थळी चालता चालता, बसल्या बसल्या, इकडे मग ह्या दिशेला तोंड आहे, त्या दिशेला तोंड आहे नाही. तुम्ही फक्त भगवंताचं नामजप करा आणि मग तो कुठल्याही वेळी तुम्ही करू शकतात. आता जे मुंबईतले लोक आहेत, म्हणजे आमच्या मुंबईकरांना सवय आहे की 2-2 तास सकाळी प्रवास, संध्याकाळी प्रवास. मग तेव्हा काय करायचं, गॉसिपिंग करण्यापेक्षा किंवा मोबाईलवर काहीतरी त्या कुठल्या तरी रील्स बघा, सिरियल्स बघा, त्याच्यापेक्षा आपण नामजप निश्चित करू शकतो. पण आपण त्याच सोबत जर तुम्ही पहाटे उठून जर केला, पहाटेच्या वेळेस ब्रह्ममुहूर्त हा साधारण आपलं जेव्हा सूर्योदय होतो त्याच्या जवळजवळ 1-1.5 तास आधीचा, म्हणजे 1 तास 35 मिनिटं आधीचा जो कालावधी जो आहे तो ब्रह्ममुहूर्त आहे. म्हणजे एक साधारण 4:30 ची वेळ आपण पकडली, 6चा जर सूर्योदय म्हटलं तर 4:30च्या दरम्यान साधारण ब्रह्ममुहूर्त असतो. म्हणजे तेव्हा जर आपण नामजप केला तर तो श्रेयस्कर आहे. तेव्हा आपलं तेव्हाचं ते वातावरण, आपलं मन तेव्हा शांत असतं. आपलं शरीर जे आहे तो दिवसभराचा संपूर्ण थकवा जो आहे तो निघून गेलेला असतो. आपण झोपेमधून जेव्हा जागे होतो तेव्हा आपली झोप पूर्ण झालेली असते आणि आपण शरीर सुद्धा आपलं थकलेलं नसतं, ताजंतवानं असतं. मन आपलं शुद्ध भाव असतो मनामध्ये, वातावरणामध्ये सात्विक भाव असतो आणि मग तेव्हा जर आपण अशा वेळी नामजप केला तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होतो. मग जप करण्यासाठी मी अंघोळच करून बसू का? मग आता सकाळी मला थंडी वाजते हे नाही, तुम्ही स्नानापूर्वीही करू शकतात. स्नान करूनही केलं तर उत्तम आहे, पण असं नाही आहे की स्नान केलंच पाहिजे, कंपल्सरी आहे नाही. जप करताना तो मोजणं हे केव्हाही श्रेयस्कर आहे. मग त्याच्यासाठी आपल्याकडे तुळशी माळ जर असेल तर उत्तम. मग तुळशी माळेवर 108 मणी असतात आणि मग अशा 108 मळ्यांची अशा 16 माळा जप जर आपल्याला जर रोज केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा होतो. आणि मग जप कसा करायचा नाही, महामंत्रांच्या काहीच शब्दांचा उच्चारण तर नाही, असा जप चालणार नाही. आत्ताच आपण पाहिलं की माळेवर जप करायचा. मग माळेवर एक मेरुमणी असतो किंवा त्याला कृष्णमणी सुद्धा म्हणतात, जो सगळ्यात वर असतो, तर त्याच्यावर जप करू नये. तो मेरुमणी ओलांडायचा सुद्धा नसतो. आणि म्हणजे आपण जेव्हा माळ जप संपला की तीच माळ पुन्हा फिरवायची आणि दुसरा
दुसरी माळ चालू करायची. त्याच्यानंतर एकीकडे नामजप केल्या सुरू आहे आणि मग दुसरीकडे हातात मोबाईल आहे, पुस्तक आहे, समोर टीव्ही चालू आहे, बाजूला टीपॉयवर पेपर आहे आणि असं तुम्ही सगळं करून तुम्ही जर नामजप करायला सुरुवात केली, तर त्याचा कुठलाही फायदा होत नाही आणि असा नामजप करू नये. त्याच्यानंतर नामजप करायचे आपल्याकडे अनेक फायदे आहेत. एकच मिनिट हां, माझं चार्जिंग संपलंय. एक मिनिट द्या. मग नामजप करायचे आपल्याला फायदे पण आहेत. मग आपल्या कर्मफलांपासून मुक्ती हा सगळ्यात एक मोठा म्हणजे आपले जे कर्म जे आहेत, पुण्यकर्म, पापकर्म, पापकर्माचं आपल्याला परिमार्जन करावं लागतं. मग जसा नामजप आपण करतो, नामजप वाढत जातो, तर कुठेतरी आपल्याला कर्मफळांपासून आपल्याला मुक्ती मिळायचा मदत होते. हल्ली व्यसन स्पेशली तरुण पिढी जी आहे, ती इतकी व्यसनाधीन झालेली आहेत, वेगवेगळ्या व्यसन ते करतात. तर व्यसनमुक्तीसाठी नामजप हा हा उत्तम मार्ग आहे. त्याच्यानंतर हल्लीचं हे कलियुग जे आहे, ते इतकं स्पर्धात्मक युग आहे, कॉम्पिटिटिव्ह युग आहे, की सतत आपण एका कुठल्यातरी टेन्शनमध्ये असतो. चिंता, तणाव त्याच्यापासून जर आपल्याला मुक्ती हवी असेल, तर निश्चित नामजप आपल्याला उपयोगी ठरतो. आपली मनशांती वाढवण्यासाठी मदत होते. आनंद काय आहे, निर्मल आनंद काय आहे, तर तो आपण जेव्हा नामजप करतो, त्याची अनुभूती तेव्हा आपल्याला येते. नुसता नामजप केल्याने नाही आपल्याला आनंद, सुखशांती, मनःशांती तर आपल्याला प्राप्त होतेच, पण हळू आपल्यातला शुद्ध सात्विक भाव वाढीस लागू लागतो. दिव्य ज्ञान, आत्मज्ञान जे आहे, जे आपण ग्रहण करण्याची आपल्यामध्ये इच्छा तयार होते किंवा आपण ते आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण वेगवेगळ्या मग तुम्ही अध्ययन करा किंवा तुम्ही काय पण ते आपल्याला त्याची आवड निर्माण होते आणि आपण जे काही वाचतो त्याचा आपल्याला ते आपण आत्मसातही करण्यास मदत होते. आणि मग आपण महामंत्र करतो. असे अनेक लोक जे आहेत ते महामंत्राचा जप करत आणि मग त्यांनी बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आहेत की हा खरंच एका ईश्वराच्या साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर अजून एक भक्त असं म्हणत आहेत की महामंत्राचा जप केल्यापासून मला सर्व काही अनुकूल असं घडायला लागलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये अनेक पॉझिटिव्ह चेंजेस वाटत आहे. त्याच्यानंतर दुसरे असं म्हणत आहेत जे फोर्डचे मालक आहेत, फोर्ड कंपनी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, फोर्ड मोटर्स. हरे कृष्ण मंत्र जपामुळे मी आयुष्यातील चढ-उतार सहजपणे आत्मविश्वासाने व मनःशांतीने पार करू शकतो. म्हणजे आपण प्रत्येकाच्या आपल्या आयुष्यामध्ये चढ-उतार आहेत, कारण की पुण्यकर्म आणि पापकर्म दोन्ही केलेलं आहे. त्यामुळे चढ-उतार तर असणारच. पण मग ते चढ-उतार जे आहे ते फेस करण्याची ताकद, आत्मविश्वास आपल्याला नामजपामुळे प्राप्त होतो. मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करतो आहे आणि यापेक्षा कुठलाही दुसरा आनंद माझ्याकडे नाही किंवा असा इथे हे उद्योगपती एन.डी. देसाई म्हणत आहेत. त्याच्यानंतर हरे कृष्णाचा जप केल्याने माझ्या आयुष्यातील सर्व चढ-उतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनःशांतीसह सामना करण्यास मदत होते आहे. म्हणजे मफतलाल कंपनीचे CEO आहेत मफतलाल, त्यांचं सुद्धा हेच मत आहे. आणि त्यानंतर ह्या एक मॉडेल आहेत. तर जप केल्याने अनेक मॉडेल म्हणजे ती इंडस्ट्रीच तशी आहे. ग्लॅमर इंडस्ट्री आपल्याला माहिती आहे. आणि पण मग अनेक ज्या वाईट सवयी ज्या असतात ती सोडण्यासाठी मदत होते. आपण जेव्हा नामजप करतो आणि मग बघा की त्या ग्लॅमर इंडस्ट्रीमधून जेव्हा एका नामजप केल्यानंतर जेव्हा आपण सात्विक आयुष्य जगायला लागतो, म्हणजे तो झालेला बदल तुम्हाला 2 चित्रांमधला बदल दिसत असेल, तर हरे कृष्णाचा नामजप सुरू केल्यानंतर मला प्रचंड आनंद होत आहे, असं त्या म्हणत आहेत. त्याच्यानंतर
हरे कृष्ण भक्तांसोबत सहवास सुरू केल्यानंतर महामंत्राचा जप केल्यावर माझ्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला किंवा अधिक उजळ झाला किंवा सकारात्मक झाला आपण म्हणू शकतो, की यांचा म्हणजे नामजप केल्याचा हा एक फायदा आहे, की आपण 360 अँगल्स मध्ये आता आपली दृष्टी ही सदोष दृष्टी आहे. तर आपला त्या कुठल्याही गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे किंवा आपली जी विचार करण्याची आपली जी आपला जो परीख जो आहे तो अजून उंचावतो किंवा आपण अजून जास्त चांगल्या पद्धतीने आपण त्या गोष्टीकडे बघू शकतो. आणि त्याच्यानंतर पुढचं असं आहे, की नामजप केल्यानंतर किंवा महामंत्रामुळे तणाव, नैराश्य, अज्ञानाची पद्धत लक्षणीयरित्या कमी होते आणि चांगुलपणाची पद्धत लक्षणीयरित्या वाढते. म्हणजे आपल्याला माहिती आहे, की आपण अत्यंत बऱ्याच वेळ चिंता, तणाव, टेन्शन्स बऱ्याच जणांना तर हे सहनही होत नाही. मग ते लोकं डिप्रेशनमध्येही जातात. अशा वेगवेगळ्या आपण ह्या सगळ्या ह्या भौतिक प्रपंचामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी हँडल करत असतो रोज 24/7 म्हटलं तरी चालेल. आणि मग अशा वेळी जेव्हा आपण नामजप करतो, तेव्हा निश्चितच आपल्यामधला टेन्शन, ताण, तणाव किंवा नैराश्य जर कुठे येणार असेल, तर ते न येण्यासाठी किंवा आपण हे काहीतरी चुकीचा विचार करतो आहे, आपण कुठल्यातरी अज्ञानासारखं वागतो आहोत. तर हे सगळं जे आहे, तर ह्या गोष्टींमध्ये आपल्याला फरक समजण्यास काय योग्य, काय अयोग्य हे समजण्याची कुवत, ती क्षमता आपल्याला नामजपामुळे प्राप्त होते. आणि मग पुढे जे आहे, की जेव्हा मी चिंताग्रस्त असतो, तेव्हा मला नामजप केल्याने खूप छान वाटतं, शांत वाटतं. छोट्या-छोट्या गोष्टीत डळमळत नाही. मग यांचं असं म्हणणं आहे, की नामजप केल्यानंतर म्हणजे आता आपल्याला माहिती आहे, की चिंता, ताण-तणाव, टेन्शन्स, भौतिक इच्छा, आकांक्षा, भौतिक सिच्युएशन्स वेगवेगळ्या, तर त्या कशामुळे येतात किंवा त्या बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला समजतो किंवा त्यामुळे आपल्याला छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये डळमळत आपण नाही. आणि हा फायदा नामजपाचा एक आहे. हरे कृष्णाचा जप केल्याने कृष्ण भावनेतील अनेक पुस्तकं वाचल्याने मला खूप शांती मिळालेली आहे. मग अनेक ग्रंथ आहेत, पुस्तकं आहेत, ती वाचन करणं आणि त्यासोबत नामजप करणं ह्याच्यामुळे आपल्याला निश्चितच छान वाटतं, शांतता प्राप्त झालेली आहे. मग हा असा नामजप जो आहे, तो अनेक जण करत आहेत. मग तो तुम्हीही करू शकता. तुम्हीही करून अनुभव घेऊ शकतात. आणि मग तो नामजप कुठला आहे? हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे. आणि असा नामजप करून आपण सगळेच आनंद घेऊ शकतो, आनंदी राहू शकतो. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. आपला आजचा अध्याय होता ध्यान योग. आणि मग ध्यान योगामध्ये आपल्याला 8 अंग, 8 टप्पे, 8 प्रकार सांगितलेले होते, ज्याला आपण अष्टांग योग असं म्हणतो. आणि मग अष्टांग योगाचे विविध टप्पे, त्याचा अभ्यास आपण केला किंवा त्या गोष्टी आपण ते 8 टप्पे पाहिले. त्याच्यानंतर मनावर कसं नियंत्रण मिळवायचं, मग मन शत्रू आहे का मित्र आहे? मग अर्जुनाचा प्रश्न, मन चंचल आहे का? मग चंचल आहे तर मग त्याच्यावर नियंत्रण कसं आणायचं? मग त्याच्यावर भगवंत म्हणत आहेत, की अभ्यासाने, सरावाने निश्चितच आपण मनावर नियंत्रण आणू शकतो. पण मग काय होतं, की कुठेतरी अडथळा निर्माण होतो. मग अयशस्वी योगींचं काय होतं? गंतव्यस्थान काय आहे? हे कुठेतरी सांगितलं. आणि पुन्हा भगवंत म्हणतायत, की सगळ्यात श्रेष्ठ उच्च काय आहे? तर भक्तियोग आहे. मग कलियुगामध्ये भक्तियोग कुठला आहे? किंवा कलियुगामधला यज्ञ कर्म काय आहे? तर नामजप. आणि मग नामजप केल्याने निश्चितच आपण पुढे भक्ती मार्गावर आपण आपल्या प्राप्त करू शकतो. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. इथेच भगवद्गीतेतला एक टप्पा, एक पडाव संपतो आहे, कर्मयोग. म्हणजे भगवद्गीता ही 3 टप्प्यांमध्ये किंवा 3 पडावांमध्ये आहे. एक आहे कर्मयोग आहे, दुसरा आहे भक्तियोग आणि तिसरा आहे ज्ञानयोग. पहिले 6 अध्याय तुम्हाला कर्माबद्दल सांगता आहेत, भगवंतांनी सांगितलेले आहेत. पुढचे 6 म्हणजे अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12 भक्तीबद्दल बोलणार आहेत भगवंत. आणि शेवटचे 6 अध्याय जे आहेत, की ते ज्ञान काय आहे
तर ते ह्या सगळ्या विज्ञानामागचं ज्ञान काय आहे हे शेवटच्या 6 अध्यायांमध्ये मांडलेलं आहे. तर इथेच आपला पहिला टप्पा, पहिला पडाव संपतो आहे. आणि हरे कृष्णा सगळ्यांना.